श्री अधिकमास महात्म्य कथासार अध्याय 19 विप्रदासाची कथा। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री कुलदेवताय नमः। श्री पुरुषोत्तमाय नमः। लक्ष्मी म्हणाली, भगवंता, अधिक मासातील व्रते ज्यांनी केली त्या पुण्याईमधील थोडा अंश इतरांना दान देऊन त्यांचा उद्धार केला। ह्या कथा फारच उद्बोधक आहेत। आता अशीच आणखी एखादी कथा मला सांगावी। विष्णू म्हणाले, होय, या अध्यायात मी तुला जी विप्रदासाची कथा सांगत आहे तीही त्याच प्रकारची आहे, ऐक। दक्षिण देशात गोकर्णगिरीजवळ शिवकांची या नावाची एक दिव्य नगरी आहे। शिवगौरीचे ते आवडते स्थळ आहे। ती नगरी म्हणजे मंदिरांची अतिसुंदर रम्य नगरी आहे। त्या नगरीत कोणी विप्रदास नावाचा एक सेवक आपल्या पत्नीसह तेथील विद्वान पंडितांच्या घरी सेवाकर्मे करून आपला उदरनिर्वाह चालवित असे। एकदा अधिक मासात त्या नगरीत लोक अनेक प्रकारची स्नाने, दाने, व्रते, नियम करीत असताना ती पाहून विप्रदासाची पत्नी म्हणाली, नाथ, आपणही या महिन्यात काही पुण्यकर्मे करावीत अशी माझी इच्छा आहे। त्यावर विप्रदास तिला म्हणाले, प्रिये, आपण तर दरिद्री गरीब आहोत। ती पुण्यकर्मे दान व्रते करण्यासाठी आपणाजवळ द्रव्य नाही। केवळ लोकांची सेवा कार्ये करून आपण जगत आहोत। मग ती पुण्यकर्मे कशी करणार? मग त्या दोघांनी विचार केला की या अधिक मासात फक्त स्नानाच्या व्रताचा नियम आपण जर केला तर त्याला फक्त शरीर श्रमच खर्चावे लागतील, द्रव्याची आवश्यकता नाही। बस ठरला हा निश्चय। नंतर त्या गोकर्णगिरीतून वाहणारी गोकर्णगंगा या पवित्र नदीवर गावापासून दूर सारनेश्वर मंदिराजवळ जाऊन त्या उभयतांनी दररोज भल्या पहाटेच उठून जावे, स्नान करून सारनेश्वराचे दर्शन घ्यावे आणि सूर्योदयापासून आपली नित्याची सेवाकार्ये करावी असा क्रम चालवला। संपूर्ण अधिक मास त्यांनी तो नियम निष्ठेने पाळला। उद्यापनाच्या दिवशी विप्रदास आणि त्याची पत्नी अपरात्रीच उठले। दूर गोकर्ण पर्वताच्या पायथ्याशी त्यांनी तीर्थस्नान केले, देवदर्शन घेतले आणि ते घराकडे परत निघाले। तो वाटेत काय चमत्कार घडला! 700 भूते प्रेते त्यांच्या भोवती जमा झाली। अंधारातच त्यांच्या त्या विचित्र आणि विलक्षण आकृत्या नाचत हातवारे करीत विप्रदासाभोवती पिंगा घालू लागल्या। तो विलक्षण देखावा पाहून विप्रदासाच्या पत्नीची तर बोबडीच वळली, किंकाळी फोडून ती मूर्छित पडली। विप्रदासाने धैर्य करून त्या भूतांच्या नायकाला प्रश्न केला, काय रे, हा काय प्रकार आहे? आम्हाला त्रास का देता? कशासाठी आमच्या भोवती हा गराडा घातला आहे? तेव्हा तो भूतांचा नायक म्हणाला, हे पुण्यवान महापुरुषा, तुम्ही उभयतांनी या अधिक मासात स्नानाचे जे थोर पुण्य मिळवले आहे त्यातील 7 दिवस स्नानाचे पुण्य आम्हाला दान देऊन आम्हा 700 भूतांचा उद्धार करा। मग विप्रदासाच्या डोक्यात प्रकाश पडला। त्याने लगेच हातात पाणी घेऊन दान संकल्प केला आणि ते पाणी त्या भूत समुदायावर फेकले। तोच काय नवल, त्या सर्व भूतांचे देह दिव्य स्वरूपी झाले। आकाशातून विमाने आली। त्या दिव्य देहधारी लोकांनी विप्रदासाचे आभार मानले। विष्णू म्हणाले, लक्ष्मी, अधिक मासातील केवळ स्नान व्रताचा आणि पुण्यांश दानाचा असा महिमा आहे। अशीच कथा सौराष्ट्र देशीच्या सोम शर्मा नावाच्या पुण्यवान पुरुषाची आहे। त्यानेही असाच एका राक्षसाचा उद्धार केला आणि 20 अध्यायात मी अधिक मास महात्म्याची आणखी एक कथा सांगेल, ती तू शांतपणे ऐक। अशा प्रकारे श्री अधिक मास महात्म्य कथासार अध्याय 19 समाप्त। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ।